स्थानिक प्रकल्पग्रस्त रिक्षा चालक मालक संघटना बेलपाडा यांच्या नामफलकाचे अनावरण पनवेलचे माजी नगराध्यक्ष श्री जय म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांच्या समवेत प्रमुख पाहुणे म्हणून श्री साई देवस्थान साईनगर वहाळचे संस्थापक अध्यक्ष श्री रवींद्र पाटील तसेच चालक मालक संघटनेचे संस्थापक रायगड भूषण प्राध्यापक एल व्ही पाटील सर, जयनपेठीचे माजी ट्रस्टी रवी पाटील, दीपक ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य शिल्पा कडू, किरण कडू व सर्व रिक्षा चालक मालक संघटनेचे सभासद यावेळी उपस्थित होते. रिक्षा चालक मालक सामाजिक संस्था बेलपाडा यांच्या आज बेलपाडा गावाचं जे नाक आहे तिथं रिक्षा स्टँडचं उद्घाटन होत आहे. त्या रिक्षा स्टँड उद्घाटनाला हजर असलेले आमचे रविशेष पाटील प्राध्यापक एल बी पाटील सर, जयंतीचे विश्वस्त रवी पाटील, दीपक म्हात्रे, शशी म्हात्रे, आमचे किरणच्या मिसेस सौ शिल्पा कडू आणि किरण कडू, त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले आमच्या बेलपाडा गावातील या भागातील सर्व कार्यकर्ते, आपण सर्व रिक्षा मालक चालक असले तरी कमीपणा मानू नका, तुम्ही मालक होणार त्याच्यात काही वाद नाही, सर्व मालक असतात असा नाही, पण ती इच्छाशक्ती असू दे आपल्यामध्ये मालक होण्याची. आज खरोखर मला एक आनंद होतो की तुम्ही एकमताने इथं एकत्र आहात. शेवटी संघटना चालवणं इतकं सोपा नाही. युनियनमध्ये असलेले आपले सर्व पदाधिकारी किंवा त्याचे सर्व सभासद चांगले असतात असा विषय नाही. चांगला कोण करत असेल त्याला खो घालणारी बरीचशी मंडळी आहे, परंतु आपण काही डगमगता न डगमगता आपल्याला जे अनुभव इथं आहेत, समजा उद्या रवी पाटील आहे, उद्या दीपक म्हात्रे आहेत, यांनी या लोकांनी युनियनमध्ये काम केलं, त्याच्यामुळे तुम्हाला तो पाठिंबा का नाही. सर तर आहेत, सर शेवटी सर आहे. शिक्षकांनी ज्यावेळी छरी वाचतो त्यावेळी सांगितलं का दारू झालेला माझ्या संघटनेत चालला, अशी माणसांचा तुमच्या वर्धा असत आहे तुमच्या डोक्याच्या डोक्यावर, त्याच्यामुळे तुम्ही काही घाबरायची गरज नाही, फक्त प्रामाणिक धंदा करा. रिक्षा चालक मालक सामाजिक संस्था बेलपाडा यांच्या वतीने हा सुंदर उपक्रम होत आहे. या प्रसंगी असणारे आमच्या सर्वांचे आपले लाडके भाऊ अर्थातच जय म्हात्रे साहेब, आनंद वाटला की असा सोहळा एक घडून इथं तुम्ही आणता आहात. आज ड्रेस एक बघितलं तर सकाळचं चैतन्य फुलून जातं, आणि जर सुरेशजी तुम्हाला एल बी पाटील सर साहेबांसारखी साथ असेल, जय म्हात्रे साहेबांसारख्यांनी दिलेला एक साथ असेल, तर ह्या गोष्टी जर तुम्ही विचारात ठेवल्यात तर तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. या प्रसंगी मी एवढंच तुम्हाला विनंती करेल, तुमच्या माध्यमातून म्हणजे आज उरणमध्ये मी फिरत असताना उरणमध्ये पनवेलमध्ये इवन नवी मुंबईमध्ये असा तुमचा रिक्षा चालक मालक संघटनेचं हे स्थान आहे, ते असं स्थान कुठेही नसेल असं तुम्हाला स्थापित करून दिलेलं आहे. त्यांची तुम्ही जरूर आठवण ठेवाल, त्याबद्दल काही प्रश्न नाही. पण मी तुम्हाला विनंती करेल, एवढं चांगलं काम तुमच्याकडून होत असेल तर मी बोलवा रिक्षा युनियन चालक मालकचे मंडळी आहेत, मोराव्याचे आहेत, सर्वांना मी सांगून बघितलं, पण प्रगतीच्या पथावर कोण चालायला मागत नाही. पण आज ओला उबेर बाहेरच्या कंपन्या येऊन जर आपल्या देशावर गाजत असतील तर आपण स्थानिक प्रकल्पग्रस्त रिक्षा ओला जसं ऍप आहे रिक्षावाला ऍप म्हणून आपण जर स्थापित केला तर त्याची रॉयल्टी जर आज तुम्ही इथून चालू केलं, बुलव्यावाल्यांना टाईप केलं, पनवेलवाल्यांना टाईप केलं, ऑटोमॅटिक सर्वांना धंदा होतोय. आपल्याला जर मी एक ग्राहक आहे तर मी रिक्षावाला, मला जर इथून पनवेलला जायचं आहे, लोकलला जायचं आहे, मला ह्या सेक्टर मधून त्याच सेक्टरला जायचं आहे, इथून वाहळला जायचं आहे, तर मी तो ऍपच डाउनलोड करणार आहे. तर मी विनंती करेल, जर तुम्ही ह्या गोष्टीचं जर तुम्ही तुमच्या ज्ञानात भर पाडतोय आणि तुम्हाला जर पटलं तर नक्कीच मी इंजिनियर आणेल, तुम्हाला त्या प्रकारचं सहकार्य करेल, भाऊंचं आपण मार्गदर्शन घेऊ.